नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्या कर्जमाफी यादीची सर्वजण वाट पाहत होते त्यांची तिसरी यादी 30 एप्रिलला जाहीर झाली होती. सर्व नाव बघण्यासाठी लोक CSC केंद्रावर गेले. ज्यांचे नाव यादीत आले त्यांना शासनाकडून दिलासा मिळाला. परंतु ज्या शेतकऱ्यांचे आतापर्यंत जाहीर झालेल्या दुसऱ्या यादीसुद्धा नाव नाही आले ते शेतकरी मात्र निराश झाले आहे. त्यांच्या मनात आता प्रश्न पडत आहे की आम्हाला कर्जमाफी मिळेल का नाही आणि चौथी यादी लागणार आहे की नाही अशी त्यांना प्रश्न पडला आहे. यादीत नाव नाही आलेल्या शेतकऱ्यांसाठी हा हिडे भरण्यात आला आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पाहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, कारण या चॅनलवर शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले जातात. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी अशी की ज्या शेतकऱ्यांचे नाव आले नाही यादीत ते चौथ्या यादीत बघू शकता. म्हणजे शासनाने शेतकऱ्यांसाठी 110 कोटी निधी बाजूला काढून ठेवला आहे अतिरिक्त म्हणून. तिसरी यादीमध्ये शेतकरी म्हणजे किती शेतकरी अजून बाकी आहे कर्ज वाटप करायचे, याचा लाभ कोणाला मिळाला, बँकेचा अहवाल पाठवणार आहे. त्यावरून जे शेतकरी पात्र आहे अजून त्यांना यादीत नाव नाही आले त्यांच्यासाठी चौथी यादी ही जाहीर करण्यात येणार आहे. आता ही चौथी यादी कधी लागणार सर्वांना प्रश्न पडला आहे. तर मित्रांनो, शासनाकडून तयारी झाली आहे. संबंधित बँकेने त्यांच्याकडील माहिती शासनाला पुरवल्यानंतरच पुढील प्रक्रिया होऊ शकते. तर त्यांच्या माहितीद्वारे शासन 2 आठवड्यात जाहीर करू शकते. बँक शासनाला माहिती कधी देते त्यावर अवलंबून आहे. तिसरी यादी जाहीर झाली असून आधार प्रमाणीकरण KYC करणं बंधनकारक आहे, परंतु लॉकडाऊनमुळे KYC बंद केले आहे. शासनाकडून केंद्र बंद केलं आहे त्यामुळे CSC केंद्रावर गर्दी करू नये. पुढील माहिती चालू झाल्यावर लवकरच आपल्या चॅनलवर सांगितलं जाईल, त्यामुळे